सावरू दे तिला, तिला चालू दे वाट शिक्षणाची, पडू दे तिला ही स्वप्न वेदनारहित भविष्याची, मावळू दे तिने आजवर सोसलेल्या दुःखाची संध्याकाळ, आणि पणती बनून उजळू दे तिला अज्ञानाच्या अंधारातून, या असंख्य तिला म्हणजे तुमच्या माझ्या सोभोवताली शिक्षणापासून वंचित असणाऱ्या मुलींना. मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथाही समजावू कुणा. आहे उभा बगदारी तुझ्या, जाणून घे रे जरा याचना. आपल्या भावी पिढीस चांगले आणि उत्तम शिक्षण कसे मिळेल याबाबत आग्रही राहिले पाहिजे. आपल्या राज्यात 1,10,000 शाळा आणि 2,30,00,000 विद्यार्थी आहेत. आपल्या राज्यात दरवर्षी इयत्ता पहिलीमध्ये 17,83,000 विद्यार्थी प्रवेश घेतात. त्यापैकी 9,32,000 मुले आणि 8,51,000 मुली आहेत. याप्रमाणे वस्तुस्थिती असली तरी राज्यातील मुलींच्या शिक्षणाबाबत अनेक समस्या पाहावयास मिळत आहेत. केंद्र सरकारच्या विभागाने दिलेल्या माहितीनुसार माध्यमिक शिक्षणात मुलींचे शाळा गळतीचे प्रमाण सरासरी 14% आहे, तर हेच प्रमाण माध्यमिक शिक्षणात 2% आहे. म्हणजेच राज्यात 1,19,000 मुली माध्यमिक शिक्षणात तर 17,000 मुली प्राथमिक शिक्षणात दरवर्षी शाळा सोडतात. अशा प्रकारे मुलींची शाळा सुटण्याचे अनेक कौटुंबिक, सामाजिक आणि आर्थिक कारणे कारणीभूत आहेत. ही आहे वस्तुस्थिती. सोबतीचा हात देऊ, मदत म्हणून नाही तर कर्तव्य म्हणून. मी गेली अनेक वर्ष हे कार्य करत आली आहे. यावर्षी मी 500 मुलींना शैक्षणिक आधार देते आहे. माझे 2 हात जिथे कमी पडतील तिथे तुम्हीही या कार्यात साथ द्याल, या जाणीवेने आपणास विनंती करते. अंधारलेल्या रातीसाठी तू दिव्याची वात हो, अज्ञानाच्या वाऱ्यासाठी सहाऱ्याचा हात हो, सहाऱ्याचा हात हो.